हॅलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जर्नी टू द वेस्ट हा लेसन पाहिला आणि आता या लेसनचा जो लँग्वेज स्टडी हा जो भाग आहे तो आपण आज पाहणार आहोत। तर मित्रांनो, जर तुम्हाला संपूर्ण लेसन आणि त्याचे जे क्वेश्चन आन्सर्स आहेत इंग्लिश वर्कशॉप ते समजून घ्यायचं असेल तर काय करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। डिस्क्रिप्शनमध्ये जावा, एक्सप्लेनेशन पहा, त्याचा एक्सरसाइज पहा। आता आपण लँग्वेज स्टडी पाहूया। तर कॉमन नाउन्स पार्ट 1। You know that some things, animals, etc. that is some common nouns can be counted। म्हणजे काही जे कॉमन नाउन्स असतात ना, जे सामान्य नामं असतात ती काय केली जातात, मोजता येतात, मोजू शकतो आपण त्याला। म्हणजे जी नावं मोजता येतात, जी कॉमन नाउन मोजता येतात, काउंट करता येतात, त्याला काउंटेबल नाउन्स म्हणतात। बघा आता, फॉर एक्झाम्पल बेबी म्हणजे बाळ, हे काउंटेबल नाउन आहे कारण की ते मोजता येते। पण काही जी कॉमन नाउन्स आहेत बघा, सम कॉमन नाउन्स स्टँड फॉर समथिंग दॅट कॅन नॉट बी काउंटेड। काही जी कॉमन नाउन्स आहेत की ती मोजू शकत नाही आपण, त्याला अनकाउंटेबल नाउन्स म्हणतात। बघा, जी मोजता येतात त्याला काउंटेबल नाउन्स म्हणतात, जी मोजता येत नाहीत त्याला अनकाउंटेबल म्हणतात। ओके, काउंटेबल नाउन्स हॅव टू फॉर्म्स, सिंग्युलर अँड प्लुरल। काउंटेबल नाउनची दोन रूपं असतात, सिंग्युलर म्हणजे एकवचन आणि प्लुरल म्हणजे अनेकवचन। लक्षात घ्या, सिंग्युलर म्हणजे एकवचन आणि प्लुरल म्हणजे अनेकवचन, लक्षात घ्या। लेट अस लुक ॲट सम एक्झाम्पल्स। आता या ठिकाणी काही एक्झाम्पल दिलेले आहेत आपल्याला। बघा, पहिले एक्झाम्पल इकडे बघा, काउंटेबल नाउन्स आहेत ही आणि हे अनकाउंटेबल नाउन्स आहेत। आता ते बघा, इकडे आहे सिंग्युलर, इकडे आहे प्लुरल। सिंग्युलर म्हणजे एकवचन, इकडे आहे प्लुरल म्हणजे अनेकवचन। वर्डचं अनेकवचन आहे वर्ड्स, त्याच्या शेवटी फक्त यस हा सफिक्स जोडलेला आहे। कंट्री, याच्या सुरुवातीला वाय आहे आणि वायच्या आधी व्यंजन आहे आर, मग वायचा काय होतो, IES जोडतात। पुढे माइल्स, त्याच्यानंतर आहे डेझर्ट्स, पुढे माउंटन्स, रोड्स, स्टोरीज। बघा, वायच्या आधी आर आलाय म्हणजे व्यंजन आलं की वायचा आर होतो। इतर ठिकाणी काय होतात, फक्त त्याच्या शेवटी यस जोडतात। वाय आला की आणि त्याच्या आधी व्यंजन असेल तर त्याचा IES जोडतात। इकडे अनकाउंटेबल नाउन्स आहेत, हे आपण मोजू शकत नाही। हेअर, केस, आपल्या डोक्याचे केस आपण मोजू शकतो का, नाही मोजू शकत। स्काय मोजू शकतो का, नाही। फायर मोजू शकतो का, नाही। म्हणून यांना काय म्हणायचं, अनकाउंटेबल नाउन्स। मोजू शकत नाही म्हणजे 1 2 3 4 असं मोजू शकत नाही आपण त्यांना। हे मोजण्यासाठी आता बघा, वॉटर मोजू शकत नाही आपण, फन मोजू शकत नाही। आणि या ठिकाणी म्हटले, नोट द एक्सप्रेशन्स हेअर स्ट्रँड्स, 2 ग्लासेस ऑफ वॉटर, अ बीट ऑफ फन। हिअर वी डू नॉट से हेअर्स, वॉटर्स, फन्स, एटसेट्रा। म्हणजे जे अनकाउंटेबल नाउन आहेत त्याचं प्लुरल फॉर्म आपण करताना किंवा प्लुरल फॉर्म त्याचा होत नाही किंवा तिथं आपण यस शेवटी जोडू शकत नाही। बघा, हेअर इथं वी डू नॉट से हेअरचं हेअर्स होणार नाही, वॉटरचं वॉटर्स होणार नाही, फनचं फन्स होणार नाही। ओके, म्हणजे त्यांचं जे रूप आहे ते तेच राहतं, लक्षात घ्या। आता हेअर, तुम्ही म्हणाल मेनी हेअर्स, तर असं होऊ शकत नाही, हेअर्स असं होऊ शकत नाही। अनेक असले तरी त्याच्या शेवटी यस लागणार नाही। वॉटर कितीही असलं तरी त्याच्या शेवटी यस लागणार नाही। ओके, आता पुढे बघा, फाइंड 5 काउंटेबल नाउन्स फ्रॉम द पॅसेज अँड राईट देअर सिंग्युलर अँड प्लुरल फॉर्म्स। आपण काय करायचे, पॅसेजमधून काउंटेबल नाउन शोधायचे की जे मोजता येतील अशी नाउन शोधायचे आहेत आणि काय करायचे, राईट देअर सिंग्युलर अँड प्लुरल फॉर्म्स। मग आता अशी बघा, आपण शोधू शकतो, आपल्याकडे पुस्तक असेल तर ते आपण पटकन शोधू शकतो। आता मी पुस्तकामध्ये तुम्हाला शोधून दाखवतोय। 5 काउंटेबल नाउन शोधूया आपण। आता इथं हा जो लेसन आहे त्याच्यामध्ये आपण 5 काउंटेबल नाउन शोधूया। तशी खूप आहेत, आपण फक्त 5च लिहूया। मी लिहितोय त्याच्यापेक्षा काही वेगळी शोधून सुद्धा लिहू शकताय। बघा, आता या ठिकाणी कंट्रीज म्हटलंय, कंट्री आणि कंट्रीज। ओके, मग आपण त्याचं काय लिहूया, इथं हा स्टार त्याचा आन्सर लिहितोय आपण, कंट्री।
COUNTRY कंट्री, त्याचं प्लुरल फॉर्म काय आहे? कंट्री. COUNTRIES कंट्रीचा प्लुरल फॉर्म काय आहे? कंट्रीज आहे. त्यानंतर आहे डे आणि डेज. ओके, काउंटेबल नाऊन आहे, मोजता येतात दिवस. मग डे सिंग्युलर, त्याचा प्लुरल फॉर्म डेज. पुढे डेझर्ट आहे बघा, इथे एक डेझर्ट आहे की नाही, त्याचा प्लुरल फॉर्म येणार डेझर्ट्स. डेझर्ट, डेझर्ट्स. पुढे इकडे बघा आहे नॉवेल. नॉवेल म्हणजे कादंबरी, मोजू शकतो आपण कादंबऱ्यांची संख्या. नॉवेल, त्याचा प्लुरल फॉर्म येणार नॉवेल्स. पुढे कॅरेक्टर काय आहे? कॅरेक्टर, वन कॅरेक्टर, मेनी कॅरेक्टर्स, म्हणजे त्याचा सिंग्युलर फॉर्म आहे कॅरेक्टर आणि प्लुरल फॉर्म आहे कॅरेक्टर्स. ओके, अशा पद्धतीने हे लिहायचं आहे. ओके, तर हा क्वेश्चन आपण या ठिकाणी आता सोडवलेलाच आहे. ओके, 5 काउंटेबल नाउन्स लिहिले आपण आणि सिंग्युलर आणि प्लुरल फॉर्म्स लिहिले त्याचे. आता पुढचा क्वेश्चन बघा, लिस्ट द युनिट्स दॅट वी यूज टू मेजर द फॉलोइंग. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ही अनकाउंटेबल नाउन्स आहेत, ती मोजण्यासाठी आपण युनिट वापरतो, एकक वापरतो. आता पाणी मोजण्यासाठी आपण लिटरमध्ये मोजतो, दूध सुद्धा लिटर मिलीलिटरमध्ये मोजलं जातं. मग ही जी युनिट्स आहेत ते आपण आता लिहायचे आहेत. तर या ठिकाणी आता आपण हा क्वेश्चन ह्याचा आन्सर लिहूया. आता पहिलं आपल्याला काय दिले? वॉटरच आहे, मला वाटते वॉटर आहे. आता वॉटर मोजण्याची युनिट्स कोणती आहेत बघा, मी पहिलं लिहितो इथं वॉटर. वॉटर, आता वॉटरचं कशामध्ये मोजतात बघा? मिलीलिटरमध्ये मोजतात, मिलीलिटर. अजून कशामध्ये मोजतात? सेंटीलिटरमध्ये मोजतात. हे छोटं युनिट आहे सेंटीलिटर, ते मोजण्याचं. सेंटीलिटर झालं, त्यानंतर डेसिलिटरमध्ये सुद्धा मोजतात वॉटर, डेसिलिटर. त्यानंतर लिटरमध्ये सुद्धा मोजतात. ओके, तर ही वॉटर मोजण्याची युनिट्स आहेत, ही युनिट्स आहेत, ही एककं आहेत. कळलं? आता पुढे आपल्याला म्हटलंय मिल्क. काय म्हटलंय? मिल्क. आता दूध सुद्धा द्रव पदार्थ आहे, पातळ पदार्थ आहे, तो सुद्धा याच युनिटमध्ये मोजला जातो. इथं म्हणूया वाटल्यास आपण मिल्क. आन्सर एकच आहे, मिल्क. तर मिल्क कशामध्ये मोजतात? हेच युनिट आहे त्याचे, मिलीलिटर, सेंटीलिटर, डेसिलिटर आणि लिटर. ओके, आता पुढं आहे डिस्टन्स. डिस्टन्स म्हणजे अंतर. अंतर कशामध्ये मोजतात मित्रांनो? तर आता या ठिकाणी मी लिहितोय डिस्टन्स मोजण्यासाठी युनिट लिहायचे आपल्याला, डिस्टन्स. आता डिस्टन्स कशात मोजतात बघा? मिलीमीटरमध्ये मोजतात. त्यानंतर सेंटीमीटरमध्ये सुद्धा मोजतात, आहे की नाही? आपल्या पट्टीवर सेंटीमीटरच्या खुणा असतात, सेंटीमीटर. त्यानंतर डेसिमीटरमध्ये सुद्धा मोजतात. ओके, डेसिमीटरमध्ये सुद्धा मोजतात. त्यानंतर मीटरमध्ये सुद्धा मोजतात आणि किलोमीटरमध्ये सुद्धा अंतर मोजलं जातं. पुढे डिस्टन्स झालं, त्यानंतर काय आहे म्हटलं? वेट. वेट म्हणजे वजन. वजन कशात मोजतात बघा? इथं म्हटलं वेट. तर वजन कशात मोजतात बघा? वेट. इथं लिहितो वेट. आता वेट कशात मोजतात बघा? वेट मिलीग्रॅममध्ये मोजतात, सेंटीग्राममध्ये मोजतात, त्यानंतर ग्राममध्ये मोजतात, किलोग्रॅममध्ये मोजतात, आहे की नाही? तर ही त्यांची युनिट आहेत. तर अशा पद्धतीने हा लँग्वेज स्टडी आपल्याला सोडवायचा होता. ओके, थँक्यू.